नमस्कार. मी निशिकांत वसंतराव सरनाईक, राहणार देवकर बानंद सरनाईक पर कोल्हापूर. माझं वय आता सध्या 70 आहे. मला थोडा बीपीचा त्रास होत होता म्हणून मी आमच्या फॅमिली डॉक्टरांना दाखवलं. त्यानंतर फॅमिली डॉक्टरने माझा ECG काढला, पण ECGमध्ये चेंजेस आहेत म्हणून कार्डिओलॉजिस्टला भेटण्याचा मला सल्ला त्याने दिला. म्हणून मी कार्डिओलॉजिस्टकडे तपासणीसाठी गेलो असता त्यांनी माझी तपासणी करून हृदयाचा इको घेतला. त्यामध्ये त्यांनी मला काही गोळ्या लिहून दिल्या आणि त्यानंतर 2 दिवसांनी भेटायला सांगितलं आणि 2 दिवसानंतर ते म्हटले आपण एन्जिओग्राफी करून पाहिली तर बघूया का. तर मी त्याला नकार दिला. मी म्हटले 1-2 दिवसांनी डॉक्टरसाहेब आम्ही तुम्हाला येऊन भेटतो. त्यानंतर मी माधवबाग ग्रशर चौकमध्ये जाऊन भेटलो. तिथं डॉक्टर स्मिता पाटील यांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या सल्ल्यानुसार मी तिथं पंचकर्म वगैरे मी त्यांची ट्रीटमेंट सुरू केली. मी जवळजवळ त्यांची 90 दिवसाची ट्रीटमेंट घेतली. त्यावेळेला माझं वय 79 होतं, ते आता सध्या 69 आहे आणि मला आता कुठलाही त्रास नाही. माझी BPची गोळी आता फक्त अर्धी चालू आहे आणि आता डायबिटीसची गोळी पूर्ण बंद आहे आणि डायबिटीस माझा आटोक्यात आलेला आहे. माझी शुगर कंप्लीट पूर्ण आटोक्यात आहे. मला कुठलाही शुगरचा आता सध्या त्रास नाही. आता मी व्यवस्थित आहे. माधवबागच्या सर्व टीमचं मला सहकार्य उत्तम प्रकारे मिळालं. त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद देतो आणि सर्वांचा आभार मानतो.